पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. स्वस्त दरामध्ये दिलं जातं, त्याच्यानंतर ती महाग वस्तू असते आणि ज्यावेळी त्याला पूर्णपणे तो विस्कळीत होतो की त्याला त्याच्यापासून जगणं कठीण होतं, त्यावेळेस त्याला ते मिळत नसल्यामुळे बरेचसे मुलं फार व्यसनाधीन झाल्यामुळे त्यांचं कुटुंब, त्यांचे आई वडील पूर्णपणे कर्जबाजारीसुद्धा झालेले आहेत. असं आपल्याला बरेच आमच्या समोरसुद्धा उदाहरणं आलेले आहेत. आम्ही रात्री अपरात्री अननोन जागा, शाळा, बाकी अशा जिथं कोणी मर्मस्थळ म्हणजे जिथं कोणी जात नाही त्या ठिकाणी सुद्धा आम्ही रात्रीची चेकिंग करतो. पण त्या मुलांना शाळेतील मुलं शाळेत जातो म्हणून सांगतात आणि कुठल्या तर सुनसान जागेमध्ये ते ओढत बसलेले असतात असे दिसतात आम्हाला. त्याच्यावरून आम्ही कारवाई पण केलेली आहे आणि इथून पुढे आम्ही कारवाई करत आहोत. ही जनजागृती जागृत राहावी व लहान मुलांना आणि शाळा महाशाळा काय विद्यालय यामध्ये आम्ही आजपासून उद्या, आज पहिला दिवस आहे आमचा, त्याच्यानंतर सुद्धा आमचा एक 5 दिवस 26 तारखेपर्यंत आमचं हे महाविद्यालयच घेणार आहोत. त्याप्रमाणे ही जनजागृती यशस्वी व्हावी व मुलांना मुलींना ह्यांच्यापासून सुटका व्हावी ही आमची कळकळीने विनंती पण आहे आणि आम्ही आमचं जनजागृतीच्या माध्यमातून हे आम्हाला सिद्ध करायचं, दाखवायचं आहे. त्यासाठी आम्ही जनजागृती करू. धन्यवाद. आज आपण बघतोय की प्रत्येक शाळेचा विद्यार्थी असून दे, विद्यार्थिनी असून दे, महाविद्यालय विद्यार्थिनी असून दे, प्रत्येक जण हे व्यसनाचे आहारी होत चाललेले आहे. पोलिसांचं कर्तव्य बाजूला ठेवून त्यांना त्यापासून कसं आपण लांब ठेवता येईल त्यासाठी ही जनजागृती त्याचं एक पाऊल पुढे पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांनी उचललेला आहे आणि त्याच्या धर्तीवरती प्रत्येक पोलीस स्टेशन अंतर्गत हा कार्यक्रम साजरा होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज वेंगुर्ला पोलीस स्टेशनचा पहिला दिवस आज आम्ही जनजागृती नागरिकांमध्ये करीत आहोत. कारण ज्याप्रमाणे महाविद्यालय विद्यार्थिनी महत्वाचे आहेत त्याप्रमाणे नागरिकही महत्वाचे आहेत. नुसते विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बोलून चालणार नाही. प्रत्येक नागरिकाने हा विचार केला पाहिजे की आपण आपल्या ह्या व्यसनापासून कसं दूर राहता येईल. कारण यामध्ये आपल्या कुटुंबाचा पूर्ण विनाशच असतो. कारण आज आम्ही पोलीस स्टेशनला काम करताना प्रत्येक वेळी बघतो, एक महिला येते पोलीस स्टेशनला, माझा नवरा दारू पिऊन मला त्रास देतो, माझा मुलगा दारू पिऊन मला त्रास देतो आणि अशा वेळी त्या मुलाला किंवा त्या पुरुषाला पोलीस स्टेशनला आणून त्याची समजूत काढणं हे खूप कठीण असतं. पण नागरिकांचा एक विश्वास असतो की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काहीतरी सुधारणा होईल त्याच्यामध्ये. पोलीस स्टेशनला गेल्यावरती सुधारणा होईल हा भाग वेगळा असतो. पण आपण स्वतः जर निर्णय घेतला की माझ्या कुटुंबासाठी, माझ्या बायका मुलांसाठी जर मी व्यसनापासून मला दूर राहायचं आहे तर निर्णय स्वतः घेतला पाहिजे, तरच आपण या व्यसनापासून दूर राहू शकतो. त्यामुळे आज आमचा हा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसापासून आम्ही जनजागृतीचा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केलेला आहे, त्याप्रमाणे राबवत आहोत आणि त्यासाठी आम्हाला अनमोल मार्गदर्शन आमचे वेंगुर्ला पोलीस स्टेशनचे PI जाधव सरांचं मिळालेलं आहे आणि याच्या पुढेही आमची जनजागृती 26 तारीखपर्यंत अशीच चालू राहणार आहे. आज आपण सगळेजण आमच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहात, या सर्वांचे मी आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार सगळ्यांच्या वतीने आभार मानते. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.